झी मराठी, चर्चाही होणारच। कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध संत बाळूमामा देवस्थान आदमापूर येथे दिवाळी सुट्टीच्या पार्श्वभूमीवर भाविकांची अभूतपूर्व गर्दी पाहायला मिळते। महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या राज्यांसह देशाच्या विविध भागातून हजारो भक्त बाळूमामांच्या दर्शनासाठी दाखल झालेत। दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर बाळूमामांच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्यात। देवस्थान परिसर भक्तांच्या जय बाळूमामांच्या घोषणांनी दुमदुमून गेलाय। दर्शनासाठी सकाळपासूनच मोठी रांग लागलेली असून देवस्थान समितीकडून भाविकांच्या सोयीसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे। देवस्थान परिसरात पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय। वाहनतळ, पिण्याचं पाणी, वैद्यकीय सुविधा तसेच दर्शन व्यवस्थापनासाठी स्वयंसेवक कार्यरत आहेत। दिवाळी सुट्टीमुळे संपूर्ण आठवडाभर ही गर्दी कायम राहण्याची शक्यता व्यक्त केली जाते। स्थानिक व्यापाऱ्यांना आणि हॉटेलधारकांनाही याचा फायदा झालाय। आदमापूर परिसरात सध्या उत्सवमय वातावरणात न्हाऊन निघालाय। भक्तांच्या ओघामुळे बाळूमामा देवस्थानात भक्तिभाव आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालंय। विनोद चिंगे, कुंभोज।